नमस्कार, मी नितेश जाधव. व्हाईटबोर्ड स्टडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण एक्झाम्पल बघणार आहोत रेग्युलर एक्सप्रेशन टू फायनाईट ऑटोमेटा. रेग्युलर एक्सप्रेशनचं कन्वर्जन आपल्याला फायनाईट ऑटोमेटामध्ये करायचं आहे. आता फायनाईट ऑटोमेटा तो NFA असू शकतो किंवा DFA असू शकतो. ओके, तर आता बघा हे रेग्युलर एक्सप्रेशनमध्ये काय दिलं आहे, ह्याच्यामध्ये दोन पार्ट आहे. जर तुम्ही बघितलं व्यवस्थित तर इथं 1 0 मिळेल किंवा हा प्लसच्या पुढचा पार्ट मिळेल. हा 1 0 मिळेल किंवा हा प्लसच्या पुढचा पार्ट, म्हणजे 1 0 नी तुम्ही फायनल स्टेटला पोहोचू शकता किंवा अजून एक वे हे पूर्ण हा सेकंड पार्टने तुम्ही फायनल स्टेटला पोहोचू शकता. तर आपण डायग्राम बघू याची. आता मी इथे एक इनिशियल स्टेट घेतली, ठीक आहे, आणि इथं एक फायनल स्टेट घेतली. ओके, तर हा 1 0 आपण पहिले रिप्रेझेंट करून घेऊ. इथं मिळाला तुम्हाला हा 1. ओके, हा 1. त्याच्यानंतर आता पुढे बघा, इथे पुढे मिळाला त्याचा 0. 1 आणि 0, हा 1 आणि 0 मिळाला. ओके, हा तुम्ही इनिशियलपासून फायनलला पोचले. ओके, आता हा प्लसच्या पुढचा पार्ट आपल्याला रिप्रेझेंट करायचा. आता प्लसच्या पुढच्या पार्टमध्ये पहिले काय मिळेल तुम्हाला, हे ब्रॅकेट. तर सर्वात आधी आपण हे ब्रॅकेट रिप्रेझेंट करून घेऊ. ब्रॅकेटचे कंटेंट्स बघू. ओके, आता ब्रॅकेटमध्ये बघा एक तर 0 मिळेल किंवा 1 1 मिळेल. तर आपण ते रिप्रेझेंट करू इथे. तर मी इथे एक स्टेट घेतो. हे बघा, एक तर तुम्हाला 0 मिळेल. ओके, हे बघा हा 0 रिप्रेझेंट केला, किंवा तुम्हाला 1 1 मिळू शकतो. तो 1 1 इथं अजून एक स्टेट घ्यायला लागेल. इथं बघा 1 मिळाला आणि पुढचा 1 मिळाला. 0 मिळेल किंवा 1 1 मिळेल. आता तुमचं हे ब्रॅकेट रिप्रेझेंट झालं. त्याच्या पुढे काय, 0 क्लोजर. 0 क्लोजर म्हणजे काय, 0चे 0 ऑर मोर अकरन्स. 0चे अकरन्स कसे असणार आहे, 0 ऑर मोर टाइम्स. ठीक आहे, मग 0 ऑर मोर टाइम्स अकरन्स असेल तर सिम्पली आपण सेल्फला देतो ते ट्रान्झिशन. इथं हा दिला तुम्ही 0 सेल्फला. एक तर हा 0 स्किप करून डायरेक्ट पुढे जाऊ शकता, किंवा नंबर ऑफ टाइम्स हा 0 तुम्ही रिपीट पण करू शकता. ठीक आहे, हा 0 क्लोजर आपण इथं रिप्रेझेंट केला. त्याच्यानंतर आता 1 बाकी. ह्याच्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे, 1. तर हा शेवट आपल्याला काय मिळेल, 1. ओके, अशा पद्धतीने आपण ह्या दोन वेनी इनिशियलपासून तर फायनल स्टेटपर्यंत पोहोचू शकतो. ओके, तर असे डायरेक्ट पण तुम्ही डायग्राम ड्रॉ करू शकता, फक्त रेग्युलर एक्सप्रेशन प्रॉपरली समजून घ्यायचं आहे. ओके, सो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.